स्वागत पवित्राच्या ठळक घडामोडी. औरंगाबादातील बेरोजगारांना सेतू कार्यालयाला मंजुरी दिली, मात्र हे सेतू कामकाज करण्यासाठी अद्याप यूजर पासवर्ड दिले नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. या विरोधात बेरोजगार सेतू धारक तरुणांनी साखळी उपोषण सुरू केले. सरकार सेवा माध्यमातून सेतू समिती मार्फत जाहिरात काढून नोकरीसाठी अर्ज करण्यात आले होते. या अर्जातून निवड यादी तयार करून ती प्रकाशित देखील करण्यात आली. मात्र या निवड यादीतून निवडित उमेदवारांना 6 महिन्याचा कालावधी होऊनही युजर आयडी व पासवर्ड मिळाले नसल्याने या बेरोजगार सेतू धारक तरुणांनी प्रशासनाविरोधात औरंगाबाद येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण केले. तसेच याबाबत संबंधित अधिकाऱ्याकडे विनंती करूनही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने नाईलाजास्तव शेकडो सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी उपोषण सुरू केले असून याबाबत प्रशासनाने योग्य तो निर्णय दिला नाही तर मरण उपोषण करण्याचा इशारा या बेरोजगार तरुणांनी दिलाय. आमची आपले सरकार सेवा केंद्र यामध्ये NIC वर 20 जुलै या रोजी निवड झालेली होती आणि आम्ही सर्व निवड आपले सरकार सेवा केंद्र चालक या पदासाठी आमची निवड झालेली वाढणीव आहे. ग्रामीण आणि सिटी या दोघं मिळून आम्ही एकत्रित बसलेलो आहोत आणि जिल्हा सेतू समितीने 16 एप्रिल 2018 रोजी जाहिरात काढली होती आणि जाहिरात काढल्याच्या नंतर 20 जुलै 2018 NIC वर www.aurangabad.nic ती यादी प्रकाशित करण्यात आली. पण यादी पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेली असून अद्याप देखील शासनाने आणि प्रशासनाने त्यांना आम्हाला अद्याप पासवर्ड आणि आयडी दिलेला नाही आणि आम्ही कलेक्टर साहेबांना 5 ते 6 वेळेस निवेदन दिलेले आहे. निवेदन देऊन देखील आमची काही दखल न घेतल्यामुळे आणि प्रत्यक्ष भेटलो आम्ही संबंधित अधिकारी व्यक्ती संबंधित जे तपास म्हणजे अधिकारी आहे आणि कर्मचारी त्यांना भेटलो पण त्यांनी आम्हाला पाहिजे तसा पॉझिटिव्ह प्रतिसाद दिलेला नसल्यामुळे आम्ही या गोष्टीला कदरून कंटाळून उपोषणाचा हा लोकशाही मार्गाने अवलंब केलेला आहे. आम्हाला शासन निर्णयामध्ये कसं आहे की 19 जानेवारी 2018 शासनाने एक निर्णय काढले की शहरी आणि ग्रामीण भागामध्ये 47% लोकसंख्या असतात, त्या लोकसंख्यापैकी जे केंद्र अगोदर दिलेले होते इमा सेवा केंद्र ते आता फार कमी आहे. त्याच निर्णयानं शासनाने यावेळेस जाहिरात काढली आपल्या सरकार सेवा केंद्राची आणि त्याच्या माध्यमातून सेतू समितीच्या मार्फत जाहिरात काढून अर्ज करण्यात आले. अर्ज केल्यानंतर निवड यादी लावण्यात आली आणि निवड यादी लावल्यानंतर नंतर प्रकाशित करण्यात आली निवड यादी आणि त्याचनंतर 6 महिने उलटून झाले तरी आम्हाला युजर आय डी पासवर्ड मिळाला नाही. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड येथील देहूरोड MB कॅम्प परिसरातील महिला पुरुषांचे शौचालय स्थानिक नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता गार्डन बनवण्याच्या नावाखाली तोडण्यात आले. यामुळे स्थानिक नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. ही समस्या आधार न्यूजच्या माध्यमातून मांडण्यात आली. यामुळे प्रशासन हडबडून जागे होऊन हे शौचालय पुनर्बांधणीचे काम सुरू करण्यात आले. आधार न्यूजचा दणका. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड येथील देहू कॅन्टोनमेंट बोर्डचा भोंगळ कारभार उघडकीस आणला होता. MB कॅम्प परिसरातील महिला पुरुषांचे शौचालय स्थानिक नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता बोर्डाचे CEO अभिजित सानप यांनी गार्डन बनवण्याच्या नावाखाली तोडण्यात आले. मात्र यामुळे महिला वर्गांची मोठी कुचंबना झाली. अनेक नागरिकांनी कॅन्टोनमेंट बोर्ड प्रशासन व पिंपरी चिंचवड महापालिकेतील अधिकाऱ्यांची ही बाब लक्षात आणून दिली, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले. याच समस्येची बातमी आधार न्यूजने प्रसारित केल्यानंतर धिम्म प्रशासन झोपेतून खडबडून जागे झाले व याच जागी शौचालय पुनर्बांधणीचे काम सुरू करण्यात आले. अन्यायाचा प्रश्न असा आहे की आम्ही गेल्या आता आमची ही 3री 4थी पिढी आहे आणि अचानकपणे पूर्वकल्पना न देता जेव्हा हे संडास तोडण्यात आलं ह्या लोकांनी थोडा विचार करायला पाहिजे होता आणि ह्याचा थोडासा आम्हाला धक्काच बसला होता त्यावेळेस. पण तुमच्या मार्फत आणि पोपटकुर्ण साहेबांच्या मार्फत आम्हाला जे काय सपोर्ट झालं त्याच्यामुळे हा काम झालेला आहे, नाहीतर आम्हाला अजून ह्याचा खूप त्रास झालेला असता आणि आम्हाला नाही माहीत की आम्ही कुठं जाऊन काय कसं केलं असतं ॲडजस्टमेंट. आणि तुमच्या चॅनलच्या मार्फत मी सगळे जेवढे पण ह्याच्यात सहभागी जेवढे कार्यकर्ते किंवा जेवढे आपले जेवढे पण मोठे लोक अधिकारी आहेत तर सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी आपल्या चॅनलचा पण मनपूर्वक आभार मानतो. याबाबत स्थानिक नागरिकांनी आधार न्यूजचे आभार मानले आहेत. तसेच अशा काही समस्या आपल्या परिसरात घडत असतील
तर आधार न्यूज नेहमी आपल्या सोबत असेल. या समस्यांना वाचा फोडण्याचे काम नक्कीच करेल. प्रतिनिधी शिवाजी काळेसह आधार न्यूज मुंबई. नंदुरबार जिल्ह्यात सध्या हुडहुडी वाढली असून शहरी भागात तापमान 3 अंश सेल्सिअस तर तोरणमाळ डारमोलगी परिसरात तापमान 1 अंश सेल्सिअसच्या खाली घसरले आहे. सध्या राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढला असून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार येथील तोरणमाळ डाम मुलगी परिसरातील थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे तर अनेक गावात दवबिंदू गोठण्यास सुरुवात झाली आहे. तोरणमाळा नंदुरबारचे महाबळेश्वर असे संबोधले जाते. मात्र येथील तापमान 1 अंश सेल्सिअस पर्यंत घसरल्याने तोरणमाळला थंडीचा तडाखा बसला आहे. यामुळे रस्त्यावर सकाळी उशिरापर्यंत सामसूम दिसत असून पर्यटकांनीही या स्थळाकडे पाठ फिरवली आहे. तसेच तापमानाचा पारा आणखी खाली जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. बेस्ट कर्मचारी संपाचा दुसरा दिवस असून प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहेत. याचाच फायदा मुजोर टॅक्सी चालक, रिक्षा चालक व खासगी बस चालक घेत आहेत. तर कालपासून या संपामुळे बेस्ट प्रशासनाला तब्बल 3 कोटी रुपयांचा भूर्दंड बसला आहे. संपाच्या पार्श्वभूमीवर मुंबई टॅक्सी चालक, रिक्षा चालक व खासगी बस चालक यांची मुजुरी पाहायला मिळत आहे. टॅक्सी चालक प्रवाशांकडून चौपट दर वसूल करत आहे. याशिवाय मीटर किंवा शेअर टॅक्सीच्या दराऐवजी प्रति प्रवासी भाडे आकारणी करून मुंबईकरांची पिळवणूक सुरू आहे. त्यातच बेस्ट कर्मचाऱ्यांनी याबाबत महापालिका आयुक्तांसोबत बैठक केली. मात्र त्यात कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. मागण्या मान्य न झाल्याने बेस्ट कर्मचाऱ्यांनी आजही संप सुरूच ठेवलाय. दरम्यान मुंबईच्या रस्त्यावर दररोज 2800 बस धावतात. यातूनच बेस्टला 3 कोटी रुपयांचे नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे. नाशिक शहरात इंदिरा नगर परिसरात 2 अज्ञात दुचाकीस्वारांनी एका व्यावसायिकाला लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी पैसे देण्यास विरोध केला असता धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या केल्याची घटना घडली. अविनाश शिंदे हे नाशिक मधील सुपर ग्राहक बाजार या मिनी सुपर मार्केटचे संचालक होते. रात्री ते दुकान बंद करून घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी अविनाश यांच्या हातातील पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र अविनाश शिंदे यांनी विरोध करताच हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करत त्यांच्या हातात असलेली बॅग घेऊन पळ काढला. दरम्यान अज्ञात हल्लेखोरांच्या हल्ल्यात अविनाश गंभीर जखमी झाले असून रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. आधार न्यूज मध्ये घेत आहोत छोटासा ब्रेक. पाहत रहा आधार न्यूज. जीबी एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे लोकप्रिय आधार न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. या वृत्तवाहिनीसाठी खालील पदे भरणे आहे: व्हिडिओ एडिटर, रिसेप्शनिस्ट, कॅमेरामन, स्क्रिप्ट रायटर, मार्केटिंग प्रतिनिधी, एरिया व जिल्हा प्रतिनिधी, हेड ऑफिस 2103 सी विंग, फ्लोडा एम आर, कोळशेत रोड, ठाणे वेस्ट. कॉन्टॅक्ट नंबर 9321887766 और 8928452789. ईमेल एड्रेस www.adharnews63@gmail.com. देशातील 10 मध्यवर्ती कामगार संघटना
आणि 52 अखिल भारतीय फेडरेशन्स यांनी 8-9 जानेवारी 2019 हा 2 दिवसाचा लाक्षणिक संप दिल्ली संमेलनामध्ये जाहीर केलेला आहे. आणि म्हणून पूर्ण राज्यामध्ये देशातील या संघटनांच्या नेतृत्वाखाली 25 कोटी कामगार कर्मचारी संपावर गेलेले आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातही संघटित आणि असंघटित क्षेत्रातील 2 लाख कामगार कर्मचारी संपावर आहेत. संघटित क्षेत्रातील युनियन्स, असंघटित क्षेत्रातील युनियन्स, स्कीम्स म्हणजे अंगणवाडी, अशा मिड डे मील अशा क्षेत्रात काम करणाऱ्या जे संख्येनं देशामध्ये 1 कोटी आहेत, यांचे प्रश्न मिटलेले नाहीत. यांना मानधन अत्यंत तुटपुंज आहे. आमदाराचं मानधन आपल्याला माहिती आहे, त्यांची पेन्शनही आपल्याला माहिती आहे. देशामध्ये सर्व शेतकरी, शेतमजूर आणि कामगार यांना 6,000 रुपये पेन्शन मिळावी अशा प्रकारची मागणी आहे. नालासोपारा परिसरात गावराई पाडा येथे भर दिवसा ऍक्सिस बँकेच्या एटीएम मध्ये पैसे भरण्यासाठी आलेल्या व्हॅन मधील 38 लाख रुपयांची रोकड चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली. नालासोपारा परिसरात गावराई येथे दुपारी 4:30 च्या सुमारास ऍक्सिस बँक मधील एटीएम मध्ये पैसे भरण्यासाठी आलेल्या व्हॅन मधील तब्बल 38 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले. कर्मचारी पैशांनी भरलेली बँक घेऊन जात असताना अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर बंदूक रोखली. तसेच चोरट्यांनी कर्मचाऱ्यासोबत असलेले सुरक्षा रक्षकावरही रॉडने हल्ला करून त्याला जखमी केले व त्याच्या हातातील बॅग हिसकावत पळ काढला. चोरट्यांनी अंदाजे 38 लाख रुपयाची रक्कम लांबवल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. दरम्यान ऍक्सिस बँकच्या अवतीभोवती सुरक्षेची कोणतीही उपाययोजना नव्हती. सीसीटीव्ही तसेच सुरक्षा रक्षकही नेमण्यात आले नव्हते. विशेष म्हणजे 3 वर्षापूर्वी नालासोपारा पश्चिमेकडील ऍक्सिस बँक समोरही 3 कोटी रुपयांची रक्कम लंपास करण्यात आली होती, मात्र त्या गुन्ह्याचा छडा अजूनही लागला नसल्याचेही समोर आले. काही पक्षांसाठी निवडणुका महत्वाच्या असतील, मात्र शिवसेनेसाठी लोकांची कामे महत्वाची आहेत असं वक्तव्य करत आदित्य ठाकरे यांनी भाजपावर निशाणा लगावला. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने अंबरनाथ शहरात ऑलिम्पिक दर्जाचे शूटिंग रेंज उभारण्यात आले. या शूटिंग रेंजचे उद्घाटन आज करण्यात आले असून यावेळी भारताच्या प्रसिद्ध नेमबाज अंजली भागवत, पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित होते. शूटिंग रेंजचे उद्घाटन केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी रायफल व पिस्तूल हाती घेऊन निशाणा साधण्याचा मोहा आवरला नाही. या कार्यक्रमासाठी शिवसेनेने आता निशाणा साधायचा अशी बॅनरबाजी करत भाजपाला डिवचण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत आदित्य ठाकरेंना विचारले असता काही पक्षांसाठी निवडणुका महत्वाच्या असतील, मात्र शिवसेनेसाठी नेहमीच लोकांची कामे, सुविधा महत्वाच्या आहेत असं म्हणत त्यांनी भाजपावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. आपण आज जे अंबरनाथ मध्ये केलेलं आहे, शिंभवनाथ कल्याण मध्ये पण शूटिंग पार्क उद्या केलं आहे, म्हणजे त्याच्यावर आपण भर देऊ. कारण जसं मी भाषण पण सांगितलं, निवडणुका या येतच जातात. काही काही पक्षांसाठी निवडणुका या महत्वाच्या असू शकतात, पण शिवसेनेसाठी जे आम्ही कामं करतो निवडणुकीच्या मध्ये, जनतेला जे आम्ही उत्तरं देतो ते महत्वाचं आहे. आणि म्हणून आज अंबरनाथ मध्ये फिश मार्केटचं उद्घाटन झालेलं आहे, लायब्ररीचं उद्घाटन झालंय, जिमचं आणि या शूटिंग रेंजचं. प्रतिनिधी किशोर पगारे सह आधार न्यूज मुंबई डेस्क. महिला बालकल्याण व झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या सभापतीपदी निवड झाली असून त्यांनी आज या पदाचा कार्यभार हाती घेतला. त्यांचे अभिनंदन करण्यासाठी अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी एकच गर्दी केली. समाजातील गरीब, गरजू व्यक्ती, बालकांसाठी, महिलांसाठी शासनाकडून येणारा निधी या समिती मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवला जाणार असल्याचे रेखा चौधरी यांनी सांगितले. तसेच महिला सक्षमीकरण हा मुख्य उद्देश असून बालकांचे पोषण आहाराकडेही लक्ष देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. बालकल्याण दिव्यांग
झोपडपट्टी पुनर्वसन या समितीच्या सभापती पदावर विराजमान झाली आहे. तसेच आपल्या या समितीमधून जे गरीब गरजू व्यक्ती आहेत ज्यांना शासनाकडून जी काही निधी येईल दिव्यांगांसाठी किंवा महिलांसाठी बालकांसाठी जी शासनाकडून निधी येईल त्या निधीचा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर उपयोग करू. तसेच जे आपल्याला जे महिलांसाठी जे महिला सक्षमीकरणाचं हे आपला मुख्य उद्देश असणार आहे त्यामध्ये आणि बालकांच्या पोषण आहाराकडे आपण लक्ष देणार आहोत. कला संस्कृती यांचे उत्तम दर्शन घडवणारा विहंग प्रस्तुत संस्कृती आर्ट फेस्टिवल 2019 उपवन ठाणे येथे 11 ते 14 जानेवारी दरम्यान संपन्न होणार असून या महोत्सवात यंदा शालेय विद्यार्थी समुदाय स्वयंसेवी संस्था यांचा सहभाग असणार आहे. संस्कृती आर्ट फेस्टिवलचे यंदाचे 5वे वर्ष असून महोत्सवाचा विषय पुनर्विचार व पुनरुपयोग असा आहे. 11 ते 14 जानेवारी दरम्यान हा महोत्सव पार पडणार असून यात शालेय विद्यार्थी समुदाय स्वयंसेवी संस्था यांचा सहभाग असेल. ठाणेकरांसाठी संस्कृती आर्ट फेस्टिवल हा सांस्कृतिक चैतन्य भरलेला उत्सव असून यात विविध वारसा घेऊन आलेले कलाकार आपली कला सादर करणार आहेत. या महोत्सवात महिला सक्षमीकरण, गो ऑर्गॅनिक, विविध क्षेत्रीय हस्तकला, कलाकृती व उत्तम उत्तम खाद्यपदार्थांचे भंडार भरणार आहे. तसेच संगीत क्षेत्रात आपली कला जोपासणारे अनेक गायक गायिका संगीतकार येथे आपली हजेरी लावणार आहेत. आता संपलेली आणि शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता संस्कृती आर्ट फेस्टिवलला सुरुवात होणार आहे. पालकमंत्री रमेश शिंदे आणि महापौरांच्या आता हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. गेल्या 1 वर्षापासून लोक प्रतीक्षा करत असतात की आमचा संस्कृती आर्ट फेस्टिवल केव्हा चालू होतो, कार्यक्रम आता सुरुवात होणार आहे.